हॅलो नमस्कार. मी संध्या प्रकाश राव राणे. किचनचं नाव आहे चॅनलचं नाव आहे संध्या प्रकाश किचन. ते आता कसं नाव आलं हे तुम्हाला आता लगेच कळलंच असेल. तर आजची रेसिपी आहे आमरस. तर आमरस हा मी स्वतः बनवला आहे. तो तुम्हाला समजेलच कसा झाला आहे तो. तर तुम्हाला अजून काही आमच्याकडनं रेसिपी हव्या असेल तर आम्हाला कॉमेंट्समध्ये जरूर कळवा. आम्ही त्या करायचा प्रयत्न करू. हरिओम. श्रीराम अवंद्य नाचवीत नाचवीत नाचवीत. नमस्कार.